नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कोणत्या घटनेची चर्चा आहे याबाबत कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देणारच आहोत. पण ताज्या अपडेट्ससाठी सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. आमची सिनियर मल्टीमीडिया प्रोड्युसर संघवी त्या ठिकाणी आहे. संघवी, आज काय घडलंय विशेष गोव्यात? काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? दिनेश, गोव्यातल्या क्राईम जगतात दोन बातम्या घडल्यात. त्यातली एक म्हणजे की गुजरातमधल्या 23 वर्षीय महिलेचा वेश्या व्यवसायासाठी वापर करण्यात आलेला आहे. वेर्ना इथल्या निकी डिकोस्टा या त्या महिलेला वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केलेलं आहे. केवळ पैशासाठी ही गोष्ट गोव्यात घडलेली आपल्याला पाहायला मिळते. या संदर्भात पोलीस सध्या तपास करत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कळंगूट पोलिसांनी कांदोळी इथं दोघांना अटक केली आहे. राजन कुमार झा आणि आशिष कुमार झा अशा दोघांची नावं आहेत. यांच्याकडं 720 ग्रॅम चरस आणि जवळपास 1.25 किलोचा गांजा मिळालेला आहे. हा माल साधारण 6 ते 7 लाखांच्या जवळपास आसपास आहे. तिसरी गोव्यातली महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्पोर्ट्स जगतातली. ही बातमी अशी आहे की सध्या गुजरातमध्ये राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा सुरू आहेत आणि तिकडे गोव्यात आत्तापर्यंत जवळपास या 10 दिवसांमध्ये 4 पदकं आलेली आहेत, कांस्य पदकं. तर युतिका सतरकर नावाची मुलगी जी आहे तिनं मलखांब या स्पर्धेमध्ये आज कांस्य पदक मिळवलंय. सो गोव्यातल्या आजच्या या एकंदरीत घडामोडी होत्या. दिनेश, धन्यवाद संघवी ही माहिती दिल्याबद्दल. संघवीने माहिती दिली आहे की आजही गोव्यात ड्रग्स कारवाई झाली आहे, ड्रग्स विरोधात कारवाई झाली आहे. खरं तर गोवा कसं ड्रग्ससाठी एक पुरवठा केंद्र बनत चाललं आहे याचा एक सविस्तर रिपोर्ट मागच्या शनिवारीच आम्ही तुम्हाला दाखवलाही होता. पोलीस कारवाई करतायत, पण प्रश्न शेवटी हा उरतोच की कारवाई होत आहे, मग हे प्रकार थांबत का नाहीत? 1-2 छोट्या कारवाया होतात, पण ड्रग्स धंद्यातल्या मोठ्या टोळ्यांचा बिमोड कधी होणार? दुसरं म्हणजे गोव्यात बेकायदेशीरपणे होणाऱ्या वाळू उपशा संदर्भात उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने एक महत्त्वाचा आदेश दिलाय. दक्षिण गोव्यातल्या रगाडा नदीतून बेकायदेशीर वाळू उपशाची चौकशी करण्यासाठी न्यायालयाने जिल्हाधिकारी आणि पोलीस महासंचालक तसंच खाण संचालक यांची समिती स्थापन करण्याचे आदेश दिलेत आणि या समितीने आपला चौकशी अहवाल 4 दिवसात न्यायालयाला सादर करावा अशाही सूचना न्यायालयाने दिल्या आहेत. त्यामुळे आता या अहवालानंतर तरी बेकायदेशीर वाळू उपशाला आळा बसेल का हे पाहावं लागेल. आणखी एक माहिती देतो की बारमध्ये दारू पिऊन तर्र होणाऱ्या वाहन चालकांना घरी सोडण्याचं काम आमचं नाही असं गोव्यातल्या बार मालकांनी वाहतूक मंत्र्यांना सुनावलंय. याबाबतचा रिपोर्ट आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात दाखवणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठल्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. भाजपात इनकमिंग सुरूच. जिल्हा परिषद निवडणुकांच्या तोंडावर आरजी आणि काँग्रेसच्या नगरसेवकांचा भाजपात प्रवेश. केवळ 9 व्हिसा सेंटरमधूनच गोव्याचा व्हिसा देण्याच्या इंग्लंडच्या नव्या नियमांचा गोव्याच्या पर्यटन व्यवसायाला फटका. ब्रिटिश पर्यटकांकडून गोव्यातील हॉटेल्स बुकिंग होत आहेत रद्द. म्हापसा बाजारपेठेत कर वसुली करणाऱ्या ठेकेदारांकडून नगरसेवक लाच घेत असल्याची नगरपालिकेकडे तक्रार. लाच घेणाऱ्या नगरसेवकांची चौकशी करून नावं उघड करण्याची नगरसेवकांनीच केली मागणी. मांद्रे गावात बेकायदेशीरपणे सुरू असलेलं टेकड्यांचं सपाटीकरण ग्रामपंचायतीने थांबवलं. ठेकेदाराची यंत्रसामुग्री घेतली ताब्यात. केपेमधल्या चंद्रेश्वर भूतनाथ मंदिराकडे जाणारा रस्ता 5 महिन्यांपासून आहे बंद. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या दुर्लक्षामुळे पर्यटकांची निराशा. आणि खांडेपार कचरा प्रकल्पाची क्षमता 10 टनांपर्यंत वाढवणार. कचरा व्यवस्थापन मंत्री बाबुश मोन्सेरात यांनी घेतला आढावा. वाहनांचे अपघात कमी करण्यासाठी वाहतूक मंत्री माविन गुदिनो म्हणाले की बारमध्ये दारू पिणाऱ्या वाहन चालकांना त्यांच्या घरी सोडण्याची व्यवस्था करणं ही बार मालकांची जबाबदारी राहील आणि तसा नियमही करण्यात येईल. पण गोव्यातल्या वाढत्या रस्ते अपघातांचं कारण केवळ दारू पिऊन गाडी चालवली इतकंच नाही. ओव्हर स्पीडिंग, काळजी न घेता केलं जाणारं ओव्हरटेकिंग, काम सुरू असल्यामुळे हायवे ठेकेदाराने आपल्या सोयीप्रमाणे केलेली कोणत्याही सूचना नसलेली डायव्हर्शन्स अशा अनेक कारणांमुळेही गोव्यात अपघात होऊन महिन्याला जवळपास 20 लोकांचा जीव जातोय. बघूया याबद्दलचाच हा खास रिपोर्ट.
ऑगस्ट 2022 पर्यंत संपलेल्या 20 महिन्यात गोव्यात तब्बल 4,853 रस्ते अपघातात 390 जण मृत्युमुखी पडलेत. त्यातले 230 बळी दुचाकी वाहन चालकांचे आहेत. दर 1.5 दिवसाला एक बळी जातोय आणि अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये तरुण आहेत जवळपास 58%. काय कारणं आहेत? खराब रस्ते की वेगाची नशा, अपुरी वाहतूक नियंत्रण व्यवस्था की दारूच्या नशेतलं बेदरकार ड्रायव्हिंग? चूक कोणाची? गोव्यातले हे वाढते रस्ते अपघात कसे टाळता येतील यावर सध्या रस्ते सुरक्षा सप्ताहात विचारमंथन सुरू आहे. वाहतूक मंत्री माविन गुदिनो यांनी नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश RTO आणि वाहतूक पोलिसांना दिलेत. पण सरकारच्या असंही लक्षात आलंय की मरण पावलेल्या 20%हून जास्त वाहन चालकांचा मृत्यू दारू पिऊन बेदरकारपणे वाहन चालवल्यामुळे झालाय. म्हणूनच मंत्री महोदयांनी आता बार मालकांना देखील नियमांच्या कचाट्यात आणण्याचं ठरवलंय. 20% of the cases in GMC अपघातात मरण पावलेल्या वाहनचालकांपैकी 20% वाहनचालक दारू घेतलेले असतात असं GMCच्या शवविच्छेदन अहवालात आढळून येतं. त्यामुळे इथून पुढे ही बार मालकांचीच जबाबदारी राहील की बारमध्ये दारू पिऊन कुणी वाहनचालक तर झाला की त्याला सुरक्षित घरी पोहोचवण्याची व्यवस्था बार मालकांनीच केली पाहिजे. असा नियमच आम्ही आता करणार आहोत. and sending. This is a new norm in Goa for the safety of people. What we have to achieve. पण मंत्री महोदयांचा हा निर्णय बार मालकांना चुकीचा वाटतोय. दारू प्यायला येणाऱ्यांना त्यांच्या घरी सोडण्याची जबाबदारी आम्ही कशी काय आणि का घ्यावी असा सवाल बार मालकांनी केलाय. नवीन आपले एक डायरेक्शन चितलं की टाईट झालं. दारू पिऊन गाडी चालवल्यामुळे अपघात होतात हे खरं आहे, पण त्याची जबाबदारी मंत्र्यांनी आमच्यावर ढकलणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. सरकारने आधी आपले रस्ते सुधारावेत, स्पीड ब्रेकर घालावेत, सिग्नल व्यवस्था नीट करावी. जातात ते पळय ते सारखे लावून घे, सिग्नल सारखे लावून घे आणि रस्त्याचे इंजिनियरिंग मातशे सारखे करून ते रस्ते सारखे बांदूंक जाय. हे तर सगळे सारखे केले जाल्यार लॉट ऑफ एक्सिडंट्स अवॉइड जातले. पळय आमच्या हांगा जर कोणी टायट जालो आमी ताका घरा पावोवंक शकना. हे बघा, आमच्याकडे कोणी दारू पिऊन टाईट झाला की आम्ही त्याला सरळ सांगतो की तू बाबा आता आपल्या घरी जा. त्याला घरी पोहोचवण्यासाठी आमच्याकडे गाड्या नाही. सगळ्यांनी विचारता पण आमच्याकडे हांगा गाडी नाही ताका पावोवपाक व्हरप आणि ती आमची ड्युटी न्ही. खरं तर भारतात दरवर्षी होणाऱ्या 4.5 लाख रस्ते अपघातांपैकी 30% अपघात हायवेवर होतात आणि एकूण मृत्यूंपैकी 35% मृत्यू देखील हायवेवर झालेल्या अपघातात होतात. गोव्यात सुरू असलेल्या 4 लेन हायवेचं निकृष्ट काम देखील या अपघातांना कारणीभूत ठरत असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणतायत की आम्ही ठेकेदाराला सूचना करू. आयज MUR कंपनीचे जर जे इंजिनियर आहा तांकां जाब विचारपाक गेले जाल्यार ते आमच्या लोकांच्या आंगार येवपाक लागल्यात. म्हणजे ह्या आमदार हायवेच्या ठेकेदारावर आमदार आणि सरकारचा कोणताही वचक नाही. वचक ना इतल्याकच तो की हांच्यानू त्या रोडाचे कमिशन घेऊन खाल्लं असतं. आज परिस्थिती पाहिली तर गेल्या सीझनमध्ये पेडणेच्या 15 ते 20 लोकांचा हायवेवर अपघातात बळी गेलाय. आणखी किती जीव जाण्याची वाट पाहतंय सरकार? दुर्घटना घडटले. हूं टू ब्लेम म्हणटले पण कॉन्ट्रॅक्टरान राज्य सरकार म्हणून आम्हीही हायवे बांधकामाची काळजी घेत आहोत. हायवे ठेकेदाराला मी सूचना दिलेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्टर कोणीही असो, आम्ही हलगर्जीपणा खपवून घेणार नाही. स्टेट हांव थर्ड पार्टी आय इंटेंड वन्स दॅट रोड इज डन टू पुट अ 5th पर्सन ऑन बोर्ड टू सी द व्हेरिएशन ऑफ रोड जे जाता वेर स्टेट वील बेअर द एक्सपेन्स टू गिव्ह अ प्रॉपर रिपोर्ट वेर आय वील अंडरस्टँड आणि अल्टिमेटली द रोड हॅज टू बी प्रॉपर. हे म्हजें डिसिजन आसा. खंयचो कॉन्ट्रॅक्टर हांव सोडचो ना. वॉट एवर रोड हॅज टू बी डन प्रॉपर. खंय जावपाक जाय, फोडपाक जाय, परतून करपाक जाय आम्ही करून घेतले. गोव्यातले वाढते रस्ते अपघात टाळण्यासाठी नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर आता CCTV कॅमेऱ्यातून नजर ठेवली जाणार आहे आणि दंडाचं प्रमाणही वाढवण्यात येणार आहे. पण शेवटी अपघात टाळायचा असेल तर मनाचा ब्रेक हाच खरा उत्तम ब्रेक आहे. उपेंद्र नाईकसह ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV. बारमध्ये दारू प्यायला येणाऱ्या वाहन चालकांना घरी सोडण्याची जबाबदारी बार मालकांची असेल या मंत्री माविन गुदिनो यांच्या वक्तव्यानंतर पणजीतला एक बार मालक म्हणाला की बार मालकच जर दारू पिऊन धुंद झाला तर त्याला घरी कोण सोडणार. यातला गमतीचा भाग जाऊ द्या, पण खरंच एका अपघाताची किती किंमत मोजावी लागते तुम्हाला ठाऊक आहे? उपचारांचा खर्च, अपघातात एखाद्याचा मृत्यू किंवा जखमी झाल्यामुळे बुडणारं उत्पन्न, मृत व्यक्तीची भविष्यातली कमाई, वाहनांचं नुकसान आणि यंत्रणेचा खर्च असं सगळं विचारात घेतलं तर साधारण एका मृत व्यक्तीमागे 90 लाख खर्च होतो.
तेव्हा विचार करा, वाहन चालवताना नेहमी लक्षात असू द्यात की घरी आपली कुणीतरी वाट पाहते. एकंदरीत मध्ये आज इतकंच. उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.